चुलीचं जेवण चांगलं लागतं. आता तुझी बाल मैत्रीण. पण तुम्ही कधीतरी मदत करत असाल ना? काहीच नाही मदत करत. आता बघा ऑन कॅमेरा तुम्हाला हे दोनच माणसं दिसत आहे. जर मी हा कॅमेरा रोटेट केला तर तुम्हाला किती माणसं दिसतील ते बघा. चला. भाजी डाळ आणि भरतासाठी आई बाप सरला. आता एवढं भेटलं तर अजून काय पाहिजे मम्मी? जे शरीरात आता खातो सगळं खातं पण चाकत चाकत खातं. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. आता इथे आपला चाय पिण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि ते तुम्ही आज काय बनवताय? मुगाची डाळ वरण जिरा टाकले ना, राई टाकली, मिरची टाकली, कढीपत्ता, लसूण. या डाळीमध्ये तुम्ही काय काय टाकलंय शिजताना? शिजताना काय नाही, मिरची टाकले फक्त. खाली मिरची टाकून टाकली आहे. टाकते ते डाळ. तुमचं नाव काय हो? शांता गावरे. काय टाकतोय? हळद मीठ. ती आधी डाळ शिजून घेतली. 10 मिनिटं 10-15 मिनिटं डाळ शिजायला जातात. 10-15 मिनिटं डाळ शिजून काढली काय नंतर आपण सगळा मटेरियल असतो तो फोडणीला टाकतो ना. चुलीचं जेवण चांगलं लागतं. आला उकल. आता कोथिंबीर टाकतो. खाली गेली ना डाळ खाली हो. बाबा नाही गेली ही खाली काही गेली खाली ते खालीच गेली. आता आता आपण कुठे चाललोय मम्मी? आपण सुचिताची चालू. आज आपल्या पूर्ण अलिबागचे मला वाटतं घरातले जेवण बघायला भेटणार आहे वाटतं. आता तुझी बाल मैत्रीण, माझी मैत्रीण बरोबरची पोरगी, तिच्याकडे आपण जायचं आहे रेसिपी बनवायला. हे मुलं ही माणसं कधीची आहेत माझी. जुनी माणसं. जेव्हा मी पहिली आली तेव्हापासूनच आहे. तेवढी आमची मैत्री आहे. भाकऱ्या झाली करू? ती बघ फिरवली. भाकऱ्या झाले तरी आपल्याला बघायला भेटते इकडे भाकऱ्या. शेवटची भाकरी आली ती तिची. आता तिने तयारी केलेली आहे सगळी. काय टाकलं? जिरा, कांदा आणि मिरची. ही भाजी बनवतात. तर भाजीसाठी अजून काय काय साहित्य घेतलं तुम्ही? खोबरा, खोबरा, टोमॅटो, टोमॅटो बाकी सर्व टाकलं आणि मीठ आणि मीठ आणि मसाले. नाही मिरची. मिरची टाकली फक्त. तिकडे डाळ शिजते, मी ते एका बाजूला भाजी बनवते. आता हळद टाकली. हे बघ आता भाजी टाकते ह्याच्यात. चला तुमच्या बरोबर आता तुम्हाला हेल्प करायला तुमचे हस्बंड पण आलेत. आता खोबरा टाकते त्याच्यात. हा आता बघा ऑन कॅमेरा तुम्हाला हे दोनच माणसं दिसत आहे. जर मी हा कॅमेरा रोटेट केला तर तुम्हाला किती माणसं दिसतील ते बघा. हे बघा ऑडियन्स बघा किती आहे तिकडे. अजून ऑडियन्स 2-3 लपून गेले तिकडे. आता आपल्याला किती वेळ झाकण ठेवायचं आहे? 5 मिनिटं. 5 मिनिटांमध्ये आपली भाजी तयार झाली का? राई ते बोलतात. बोला बोला बोला. राई, जिरा, कढीपत्ता आणि लसूण. बाबा तुमचं नाव काय हो? जम्मा पाटील. आणि आजी तुमचं नाव काय हो? त्यांना आवाज कमी येते. त्यांना आवाज कमी येते. भाजी झाली. ही पूर्ण झाली आपली भाजी. झाली. टाकते आता.
खोबरा टाकते थोडासा. आणि कधी तर तिथे नाही असं एक दिवशी सुट्टीच्या वेळी बाहेरून आवाज ऐकायचा. बघा म्हणजे सुट्टीच्या दिवशी यांचा जास्त आवाज येतो का? हा ह्यांचा केवढा आवाज येतो तुम्ही काय म्हणाला दादा? जास्त आवाज आहे माझा जरा जास्त मोठा. आता बघा इकडे आता तुम्हाला एकदम रेसिपी एकदम झटपट आणि सोपे दिसतात एकदम, म्हणजे काही साहित्य एकदम कमी असेल, पण हे सर्व माणसं आपण जिकडे इकडे सर्व बघतो हे सर्व शेतकरी माणसं आहेत. हे सकाळी लवकर उठून आपल्या शेतीचे कामं करायला जातात आणि अशा संध्याकाळच्या टायमावर येतात आणि मग घरी आल्यावर असे सोपे आणि एकदम म्हणजे झटपट बनणारे असे रेसिपी बनवतात आणि खातात. झटपट बनवतात जेवण. आणि कसं पटकन आपलं आलं जेवलं की झोपलं, परत सकाळी त्यांना जायचं असतं हो कामाला. चला. भाजी डाळ तांदळाची भाकरी ती पण हातावर बनवलेली. ते माझ्यासाठी का? अरे वा. तिकडेच जा. चला आता आपण टेस्ट करून बघूया. आता मी भाकरी आणि भाजी टेस्ट करून बघितली. खाण्यासाठी खूप जरी सिंपल असेल दिसण्यासाठी, पण खायला त्याची एकदम वेगळी चव लागते. आपल्या मुंबईला पण आपण सेम जरी बनवत असलो तरी गावाच्या वातावरणामुळे, गावाच्या हव्यामुळे आणि गावाच्या माणसांमुळे ही रेसिपी जरा वेगळीच लागते. मग मी तुला टेस्ट कशी वाटली? एकदम छान वाटली. आणि डाळ आहे ना, डाळ अशी वाटतच नाही, हो. सुंदर झाली. असे वाटते त्यात काय काय वस्तू टाकले असेल वेगवेगळे, पण त्याच्यात एवढी सिंपल वस्तू आहे. सर्व सिंपल आहेत इन्ग्रेडियंट्स. खूप मस्त आहे. खूप चांगले ना. छान बनवला तर तुम्ही जेवण. मस्त बनवते. आणि बघा सर्वात जास्त मजा म्हणजे अशी असते, माणसं जास्त खावायला चविष्ट. हो बरोबर. बरोबर आहे का नाही? झटपट जाऊन, कारण आपण दिवसभर शेतात लोक राबणार, 7 वाजता जाणार ती संध्याकाळी 6 वाजता घरी येणार, आणि मग आपल्याला दिवसभर आपण कंटाळलेले असल्यामुळे आपलं जेवण जसं लवकर होईल आणि जेवून आपल्याला कसा आराम भेटला ते आपण बघणार. ते बरोबर आहे. असं आहे ना. त्यामुळे सकाळी लवकर जायला त्याच्यामुळे सकाळी आपल्याला उठायला होतंय ना, नाही तर होत नाही उठायला. खाण ती भाकरी. बघा माझं पण इकडे ऑलमोस्ट झालंय. आता ती भाजी आणि डाळ राहिली ती पण आता मी खाऊन टाकणार आहे. आणि इकडे बाबांचं पण झालं जेवण. बाबा जेवण कसं होतं? चांगलं. बाबांना आवडलं एकदम. सकाळी इथे तिथे ते आवारात एक असे म्हणजे असे दसुकला मारून असे हे आमचं गावऱ्यांचं देव कुलदेव. आज शेवया बनवतो. दूध आहे. दूध हे उकली काढून घेतलंय का? गरम करून घेतलंय का? नंतर मनुका घेतले, बदाम घेतलाय, साखर आणि ही वेलची. आता काढायला घेतलं आणि हे आणि शेवया. आता शेव टाकतो. आता दूध टाकतो. ते दूध टाकतंय का? मनुका टाकले, बदामाचे टाकले. पण तुम्ही कधीतरी मदत करत असाल ना? काहीच नाही मदत करत. जेवणामध्ये काहीच नाही, स्वतः पण घेत नाही. स्वतः पण घेत नाही. चांगलंय बघा. ते कर म्हणाले आपल्याला. हा खरं नाहीतर माणसं कशी खरं, चहा पण मदत करत नाही तरी बोलतात मी मदत करतो. चहा पण आहे घेत मी बापू. म्हणजे सर्वात मला ते सर्व देतात. बरोबर. मी बाकीचे नंबर आहे. नाव सांगा आम्हाला. भिकून हो गावडे. आणि तुमचं? अलका. एवढंच. तेवढंच. पुढचे ते गाव आहे. तुम्ही त्यात साखर टाकताय का? बाहेरून माणसं आली ना मुंबईची, काय सांगतात आम्हाला चुलीचा करून दे जेवण. चुलीवरचं चांगलं लागतं आम्हाला. आता रेसिपी इकडे चालू आहे. आता मी तुम्हाला हा कॅमेरा फिरून दाखवतो की आजूबाजूला माणसं किती आहेत ती. बाकी कुठे गेले? पळाले का? ते सर्व बाहेर गेले. बाकी बघा या दरवाज्यातून पळून गेले सर्व. झाली तुमची रेसिपी? एकदम चांगले घट्ट बनवलेत एकदम. खायला पण एकदम आता एकदम छान झाले. सोन्याचा झोरला, हिरामणी झोरला आणि भिकू भरतारासाठी आईबाप झोरला. ते समुद्राची पापलेटची मच्छी कसा मोठा नाव गाजवतं, तसा हा गावठी मच्छीत आपल्या वाव्यातली मच्छी, ही शेती मच्छी, ही शेतात मच्छी राहतात वाव्यात. हाजीताळा. हाजीताळा सगळीकडे प्रसिद्ध. हे आता हा आपला कोयता आहे, तुम्ही मोरलीवर काढता ना? आपण कोयता आहे बनवतो. ही सगळी म्हणजे एक एक खवलं असतं ना, तर पाण्यात निघलते. धुताना निघतो. थोडा आता बर्फ झाला ना थोडासा,
म्हणून त्याचा खवूट पण निघत नाही. आता आपला भात झाला. मम्मीला भाजी आहे. इकडे आपला भात पण शिजतोय. हा गावच्या तांदळाचा भात. गावचे तांदूळ पिकवलेले शेतामध्ये. आता भात आणतो ना आपण कणगा मांडाय वटीवर बघितला ना तो कणगी भाताने भरली होती. हे आता बर्फ झालेला ना तर हे अशी खवलं झालेलं राहिलेली त्याला. हे आता धुवून घेतली. ताडा ह्याला जिताडा बोलतात. खाडीतला ओव्यातला रुचकर मच्छीतला जिताडा. हे आता आपलं रात्रीसाठी जेवण चाललंय. हा आता पण जेवून झोपणार नाही. ती तुझी फिक्स जागा आहे आता वाटतं. आणि अशी मला जागा आवडते गावच्यासाठी. म्हणजे असं खुर्चीवर वगैरे नाही आवडत. मी असं मला पायरीवर बसायला आवडतो. मसाला टाकले असं बसायला. 2 चमचे मसाला टाकला. 1 चमचा हळद टाकली. थोडी हळद अशी हळद टाकली. चवीनुसार मीठ टाकलं. आपलं तेल तुम्ही तेलामध्ये लसूण टाकला. आणि लसूण मीठ मसाला. लसूण मीठ मसाला आता मसाला आणि हळद मीठ मसाला हा असा एकत्र टाकला मच्छीवर. चमचा 2 चमचा मसाला, अर्धा चमचा हळद अशी टाकली त्याच्यात. तुम्ही चिकन फ्राय फ्राय बनवताय. करून ठेवला होता. असा हे फ्राय करताना काय काय टाकलं त्याच्यामध्ये? गरम मसाला, मसाला, लसूण आणि तेल. फोडणीला तेल टाकला, लसूण परतवला, त्याच्यात गरम मसाला टाकला आणि थोडासा आपला लाल मसाला, तिखट मसाला आणि मीठ. बस. म्हणजे आपण मच्छी फ्राय करतो तशी. चिंचच्या अंशी जरा मच्छीचा काढून असतं त्याच्यात हे लागतात ना, टाका लागते ना. ही चिंच आहे ती अशी आपण खोलली ना, चिंच अशी खोलाची आणि आपल्या रश्यात टाकायची. तर मग त्या रशाला रसा भजला ना, आमटाचे हा मसाला सगळा असतो ना, तो ह्या रशाला भजतं. हा आंबट असतो तो त्याला भजून तो रश्याला टेस्ट येतो आपल्या काढवण्यामध्ये. हा सगळा भजे शरीराला भजतं ना मच्छीचे आपला आंबट, काय मग त्याला रुची येतं. म्हणजे असा मच्छीचा असेल तर आपण कसं म्हणतो आपण कसं कोकम टाकतो, स्वाद येतो, तसं ते रूच येतं म्हणतात. आणि भजून येतं, मिळून येतं, तर भजून येतं. भजून येतं. म्हणजे प्रत्येकाची हेच तर मजा आहे वेगवेगळे बघायचं. मजा वाटते जरा. आता याला उकडी आली की आपलं झालं का? त्याच्यात आता थोडा वाटण काढायला पाहिजे. वाटण संपलंय ना. ही आता कोथिंबीर आहे ना, तशी बारीक कापाची. मी विलीवर कापते ना, मग अशी गावाला आहे ना बघ अशी कोयतीवर कापतात. ही आता ह्याच्यात टाकली ना, साधी सोपी आणि मच्छीची एकदम घाईत आपलं जेवण तयार. मच्छी कसली? जिताडा. जिताडा मच्छीची रेसिपी. जिताडा एकदम तयार आहे. असे तुम्ही पण बनवा घरी. हो. आणि जिताडा मच्छीच्या रेसिपीला लाईक करा. लाईक करा आणि तुम्हाला बनवणारे कसे वाटले तेही सांगा कमेंट मध्ये. शिजल ते लगेच शिजत. मच्छीला टाइम नाही लागत ना त्या. आणि आता आपण जेवायला बसायचा. तुझं नाव काय? दुर्वेश पूर्ण सांग. दुर्वेश दुर्वेश मधुकर गावडे. मी इकडे जेवते. मम्मीचं इकडे व्हेज थाली आहे. तू काय काय घेतलं थालीमध्ये तुझ्या मम्मी? पापड, भाजी आहे, सगळं वाटाण्याची भाजी, मटरची भाजी आहे. आता आपण ही मच्छी आपण टेस्ट करून बघूया कशी लागते. त्यावर इकडे चिकन फ्राय, चिकन फ्राय आहे, फिश फ्राय आहे आणि कालवण आहे. फिशचा कालवण आहे. कालवण. आता एवढं भेटलं तर अजून काय पाहिजे मम्मी? आता तुम्ही परत कमेंट मध्ये सांगा माझी मजा आहे की नाही. आम्ही त्याला खावायला लावला. डॉक्टर बोलावलं त्याची जे शरीरात आता खातो सगळं. खातं पण चाकत खातं. नाही तर अजिबात खायला असं. आता बघा ही मच्छी मी टेस्ट केली आहे आणि हा तुम्ही चिकन फ्राय म्हणाल तर एकदम भारी झालाय. मस्त बनवलंय. काय चव लागते एकदम भारी.